नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एप्रिल महिन्यातल्या चालू घडामोडींचा हा आपला 7वा व्हिडिओ आहे. यापूर्वीच्या सगळ्या व्हिडिओच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्यावर क्लिक करून तुम्ही यापूर्वीचे सगळे व्हिडिओज पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओची PDF फाईल तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. PDF फाईल तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून पण डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलवर सगळ्या PDF एकत्रित स्वरूपात मिळतील. आजचा व्हिडिओ सुरू करण्याअगोदर आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न थोडक्यात रिवाइज करूयात. कालच्या व्हिडिओचा आपला पहिला प्रश्न होता, न्यायमूर्ती राजेश ओसवाल यांची नुकतीच कोणत्या उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर न्यायमूर्ती राजेश ओसवाल यांची नुकतीच जम्मू काश्मीरच्या उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. दुसरा प्रश्न होता, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने कोरोना व्हायरसमुळे त्यांच्या राज्यातील सर्व रिक्षा चालकांना 5,000 रुपये आर्थिक मदत देण्याची घोषणा केली आहे. तर नुकतीच दिल्ली या राज्याने त्यांच्या राज्यामध्ये रिक्षा व टॅक्सी चालकांना कोरोना व्हायरसमुळे सध्या लागू असलेल्या संचारबंदीमुळे 5,000 रुपये एवढी आर्थिक मदत देण्याची घोषणा केलेली आहे. पुढचा प्रश्न होता, कोणत्या राज्याने त्यांच्या राज्यातील सर्व नोंदणीकृत प्राण्यांना प्रति दिवस 25 रुपये देण्याची घोषणा केली आहे. तर नुकतीच गुजरात या राज्याने त्यांच्या राज्यामधील सर्व नोंदणीकृत गौशाळेतील प्रत्येक प्राण्यासाठी 25 रुपये देण्याची घोषणा केलेली आहे. चौथा प्रश्न होता, वरिष्ठ नागरिकांना घरपोच पेन्शन देण्याची सुरुवात कोणत्या राज्याने केली आहे. तर नुकतीच या राज्याने त्याच्या राज्यामध्ये वरिष्ठ नागरिकांना घरपोच पेन्शन देण्याची सुरुवात केलेली आहे. पाचवा प्रश्न होता, खालीलपैकी कोणता दिवस राष्ट्रीय सागरी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. तर दरवर्षी 5 एप्रिल हा दिवस राष्ट्रीय सागरी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. आणि या वर्षीच्या या राष्ट्रीय सागरी दिवसाची थीम होती सस्टेनेबल शिपिंग फॉर अ सस्टेनेबल प्लॅनेट. सहावा प्रश्न होता, COVID-19 पार्श्वभूमीवर देशातील वैद्यकीय सुविधांना बळकट करण्यासाठी खालीलपैकी कोणती संस्था पोर्टेबल व्हेंटिलेटर तयार करत आहे. तर IIT कानपूर ही संस्था COVID-19 पार्श्वभूमीवर देशातील वैद्यकीय सुविधांना बळकट करण्यासाठी पोर्टेबल व्हेंटिलेटर तयार करत आहे. पुढचा प्रश्न होता, खालीलपैकी कोणत्या मंत्रालयामार्फत लाईफलाईन उड्डाण हा उपक्रम राबवण्यात येत आहे. तर नागरी उड्डाण मंत्रालयामार्फत हा लाईफलाईन उड्डाण नावाचा उपक्रम सध्या भारतामध्ये राबवण्यात येत आहे. आणि लास्ट प्रश्न होता, 2022 होणारी आशियाई क्रीडा स्पर्धा कोणत्या देशात होणार आहे किंवा आयोजित केली जाणार आहे. तर 2022 आशियाई क्रीडा स्पर्धा चीनमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. चीनमध्ये ही स्पर्धा 10 ते 25 सप्टेंबर 2022 या कालावधीमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. आता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूयात. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, जगातील पहिला कोरोना व्हायरस पॉझिटिव्ह प्राणी कोणत्या देशात आढळला आहे. तर नुकताच अमेरिका या देशातील न्यूयॉर्क या शहरामध्ये एका प्राणी संग्रहालयात पहिलाच कोरोना व्हायरस पॉझिटिव्ह प्राणी आढळलेला आहे. ही एक वाघीण असून नाव आहे नाडिया. नाडिया नावाची वाघीण आहे, 4 वर्षाची वाघीण आहे आणि ही नुकतीच कोरोना व्हायरस पॉझिटिव्ह आढळलेली आहे. आणि जगातील ही पहिलीच केस आहे जिथे एखाद्या प्राण्याला कोरोना व्हायरसचं संक्रमण झालेलं आहे. उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, अमेरिका. ॲक्च्युली हे जे न्यूयॉर्क शहरामधलं प्राणी संग्रहालय आहे हे 16 मार्चपासून बंद होतं, जनतेसाठी बंद करण्यात आलं होतं. परंतु त्या प्राणी संग्रहालयातील एका कर्मचाऱ्याला कोरोना व्हायरस झाला होता आणि त्याचा संसर्ग या वाघिणीला झालेला आहे. उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, अमेरिका. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता दिवस दरवर्षी आंतरराष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 6 एप्रिल. 6 एप्रिल हा दिवस दरवर्षी जगभरात आंतरराष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. 6 एप्रिल 1896 या दिवशी ॲथेन्समध्ये पहिले आधुनिक ऑलिम्पिक्स खेळ सुरू झाले होते. याच दिनाच्या स्मरणार्थ दरवर्षी 6 एप्रिल हा दिवस संयुक्त राष्ट्राकडून आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यालाच विकास व शांतीसाठी आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन असंही म्हटलं जातं. उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, 6 एप्रिल. ओके, हा आहे आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन. भारतामध्येही राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करण्यात येतो. तर भारतामध्ये दरवर्षी 29 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. हा दिवस भारतीय हॉकीचे जादूगार म्हणून ओळखले जाणारे मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस आहे आणि त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी 29 ऑगस्ट हा दिवस भारतामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हा मुद्दा आपण इथे लक्षात ठेवूयात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता दिवस दरवर्षी जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तर दरवर्षी 7 एप्रिल हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. उत्तर होईल पर्याय क्रमांक 3. 7 एप्रिलच का? तर जागतिक स्तरावर आरोग्य समस्या आणि त्यावर विचार करण्यासाठी 7 एप्रिल 1948 या दिवशी
जागतिक आरोग्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. याच घटनेमुळे दरवर्षी 1950 या वर्षापासून 7 एप्रिल हा दिवस जागतिक आरोग्य संघटनेकडून जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आणि यावर्षीच्या या जागतिक आरोग्य दिनाची थीम किंवा टॅगलाईन आहे सपोर्ट नर्सेस अँड मिडवाईफ. सोबतच 2020 हे वर्ष जागतिक आरोग्य संघटना नर्सेस अँड मिडवाईफ इयर किंवा परिचारिका व सुईणी वर्ष म्हणून साजरं करत आहे. हा मुद्दा आपण इथे लक्षात ठेवूयात. उत्तर होईल पर्याय क्रमांक 3-7 एप्रिल. इथे एप्रिल महिन्यातल्या महत्त्वाच्या दिवसाचा उल्लेख आलेला आहे. या निमित्ताने आपण एप्रिल महिन्यामध्ये आत्तापर्यंत साजरे करण्यात आलेले सगळे दिवस थोडक्यात रिवाईज करूयात. पहिला होता 1 एप्रिल. 1 एप्रिल हा दिवस ओडिसा दिन म्हणून साजरा करण्यात आला होता. त्यानंतर 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिन आणि आंतरराष्ट्रीय आत्मकेंद्रितता जागरूकता दिन किंवा इंटरनॅशनल ऑटिझम अवेअरनेस डे म्हणून साजरा करण्यात आला होता. त्यानंतर 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिन, 6 एप्रिल आता बघितलं आपण आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन आणि आता 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिन. पुढचा प्रश्न, कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर भारताचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, सर्व राज्यपाल व खासदार यांचे किती टक्के वेतन पुढील 1 वर्षासाठी कपात करण्याचा निर्णय भारत शासनाने घेतला आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2-30%. भारत शासनाने नुकतंच कोरोना व्हायरसच्या किंवा कोविड-19 पार्श्वभूमीवर भारताचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, सर्व राज्यपाल आणि सर्व खासदार यांचं 30% वेतन पुढील 1 वर्षासाठी कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. उत्तर होईल पर्याय क्रमांक 2. भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? रामनाथ कोविंद हे राष्ट्रपती आहेत. उपराष्ट्रपती कोण आहेत? तर व्यंकय्या नायडू हे उपराष्ट्रपती आहेत. आणि महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत भगतसिंह कोश्यारी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या बँकेने त्यांच्या ग्राहकांसाठी नुकतीच डुअर स्टेप बँकिंग सुविधा सुरू केली आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भारतीय स्टेट बँक म्हणजेच SBI. SBI ने नुकतीच कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर देशामध्ये लागू असलेल्या संचारबंदीमुळे ग्राहकांसाठी आता डुअर स्टेप बँकिंग सुरू केलेली आहे. ग्राहकांनी घराच्या बाहेर निघू नये यासाठी ही सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. या सुविधेअंतर्गत ज्या ग्राहकांची KYC पूर्ण आहे, KYC नो युअर कस्टमर ही पूर्ण आहे, त्या ग्राहकांना सर्व बँकिंगच्या सुविधा त्यांना घरीच उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, भारतीय स्टेट बँक. नेक्स्ट, कोणत्या राज्य सरकारने त्यांच्या राज्यातील लोकांसाठी खादीचे 66 कोटी मास्क तयार करण्याची घोषणा केली आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याने त्यांच्या राज्यामध्ये आता 66 कोटी मास्क लोकांसाठी तयार करण्याची घोषणा केलेली आहे. 14 एप्रिलला लॉकडाऊन पिरियड संपत आहे. 14 एप्रिलला लॉकडाऊन किंवा संचारबंदी संपत आहे. ही संचारबंदी संपल्यानंतरही या उत्तर प्रदेश राज्याने त्यांच्या राज्यातील लोकांना विदाऊट मास्क घराबाहेर निघण्यास प्रतिबंध केलेला आहे. त्यामुळेच आता त्यांच्या राज्यातील लोकांसाठी उत्तर प्रदेश सरकार 66 कोटी खादीचे मास्क तयार करणार आहे. उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश मॅपमध्ये बघा, हा आहे उत्तर प्रदेश. राजधानी आहे लखनौ. राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ. पुढचा प्रश्न, कोविड-19 पार्श्वभूमीवर खालीलपैकी कोणत्या संस्थेने कमी खर्चात पोर्टेबल व्हेंटिलेटर तयार केले आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, IIT रुडकी. IIT रुडकी आहे उत्तराखंडमध्ये. आणि याच IIT रुडकी किंवा इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी रुडकीने आता कोविड-19 पार्श्वभूमीवर देशामध्ये कमी खर्चामध्ये पोर्टेबल व्हेंटिलेटर तयार केलेले आहेत. उत्तर होईल पर्याय क्रमांक 1. दुसरा ऑप्शन आहे IIT कानपूर. IIT कानपूर ही संस्था ही भारतामध्ये पोर्टेबल व्हेंटिलेटर तयार करण्याचं काम करत आहे. ॲक्च्युली हे व्हेंटिलेटर कोविड-19 किंवा कोरोना व्हायरसच्या रुग्णासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. या आजाराचं संक्रमण झाल्यानंतर श्वास घेण्यास त्रास होतो आणि विशेषतः हा त्रास ज्येष्ठ नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे भारतामध्ये सध्या व्हेंटिलेटरची खूप मागणी आहे. हीच मागणी विचारात घेऊन आता या IIT रुडकीने कमी खर्चामध्ये पोर्टेबल व्हेंटिलेटर तयार केलेले आहेत. सोबतच IIT कानपूर आता पोर्टेबल व्हेंटिलेटर तयार करत आहे. हा प्रश्न आपण कालच्या वेळेमध्ये पाहिला होता. तिसरा ऑप्शन आहे IIT मुंबई. IIT मुंबईने काही दिवसापूर्वीच कोरोना व्हायरसने संक्रमित झालेल्या लोकांचं लोकेशन ट्रॅक करण्यासाठी 2 ॲप विकसित केलेले आहेत. क्वारंटाईन आणि सेफ असे ह्या नावाचे 2 ॲप या IIT मुंबईने विकसित केलेले आहेत. तर IIT गांधीनगर या संस्थेने आयझॅक नावाचा एक उपक्रम सुरू केलेला आहे या संस्थेतील विद्यार्थ्यांच्या कौशल्य गुणांना वाव देण्यासाठी. पुढचा प्रश्न, पेटा इंडियाकडून खालीलपैकी कोणाला हिरो टू ॲनिमल्स अवॉर्ड या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नवीन पटनाईक. नवीन पटनाईक हे ओडिशाचे मुख्यमंत्री आहेत आणि यांनाच ही पेटा इंडिया ही संस्था हिरो टू ॲनिमल अवॉर्ड या पुरस्काराने सन्मानित करणार आहे. सध्या भारतामध्ये संचारबंदी लागू आहे, त्यामुळे प्राण्यांनाही त्यांचं अन्न मिळवण्यामध्ये खूप अडचणी निर्माण होत आहेत. हीच बाब विचारात घेऊन या ओडिशाचे मुख्यमंत्री नवीन पटनाईक यांनी जवळपास 64 लाख रुपये एवढी रक्कम प्राण्यांना अन्न पुरवण्यासाठी खर्च करण्यास मान्यता दिलेली आहे. यामुळेच या पेटा इंडियाने
या नवीन पटनाईक यांना हिरो टू ॲनिमल्स अवॉर्ड या पुरस्काराने सन्मानित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. उत्तर होईल पर्याय क्रमांक 3 नवीन पटनाईक. ही पेटा काय? तर पेटा PETA पेटाचा लॉंग फॉर्म आहे पीपल फॉर द इथिकल ट्रीटमेंट ऑफ ॲनिमल्स. पेटा ही एक प्राण्यांच्या हक्कासाठी कार्य करणारी संस्था आहे. इथे दुसरा ऑप्शन आहे विराट कोहली. विराट कोहलीला पेटा इंडियाने पर्सन ऑफ द इयर 2019 या पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. पहिला ऑप्शन आहे जोकिन फिनिक्स. जोकिन फिनिक्सला पण पेटाने पर्सन ऑफ द इयर हा पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. विराट कोहलीला पेटा इंडियाने दिलेला आहे, म्हणजे पेटाची इंडियन ब्रँच, आणि जोकिन फिनिक्सला फक्त पेटाने दिलेला आहे. नेक्स्ट, COVID-19 स्टुडंट हेल्पलाईन पोर्टल नुकतेच कोणी लॉन्च केले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 AICTC. लॉन्ग फॉर्म आहे ऑल इंडिया काउन्सिल फॉर टेक्निकल एज्युकेशन. या संस्थेने नुकतं त्यांच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळा व कॉलेजेस बंद असल्यामुळे येणाऱ्या समस्यांचं निरसन करण्याच्या उद्देशाने ही COVID-19 स्टुडंट हेल्पलाईन पोर्टल विकसित केलेलं आहे किंवा सुरू केलेलं आहे. उत्तर होईल पर्याय क्रमांक 1 AICTC. आणि आता कालच्या व्हिडिओमध्ये विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर. कालच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न विचारला होता संयुक्त राष्ट्राकडून नुकत्याच प्रसिद्ध करण्यात आलेल्या जागतिक आनंदी निर्देशांकात भारताचा कितवा क्रमांक आहे. याचं उत्तर जवळपास सर्वांनी बरोबर दिलेलं आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 144. हा जागतिक आनंदी निर्देशांक, हा निर्देशांक जागतिक आनंदी दिवस म्हणजेच वर्ल्ड हॅपीनेस डे जो नुकताच 20 मार्च या दिवशी साजरा करण्यात आला होता, या दिनाच्या निमित्ताने संयुक्त राष्ट्राकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जवळपास 156 देशांचा हा निर्देशांक असून यामध्ये भारत राहिलेला आहे 144 क्रमांकावर. 2019 म्हणजे गेल्या वर्षी भारत होता 140 क्रमांकावर, ह्या वर्षी राहिलेला आहे 144 क्रमांकावर. या निर्देशांकामध्ये पहिल्या क्रमांकावर राहिलेला आहे फिनलँड हा देश, दुसऱ्या क्रमांकावर आहे डेन्मार्क, तिसऱ्या क्रमांकावर आहे स्वित्झर्लंड, चौथ्या क्रमांकावर आहे आइसलँड आणि पाचव्या क्रमांकावर राहिलेला आहे नॉर्वे. उत्तर होईल पर्याय क्रमांक 2 144. आणि आता आजच्या व्हिडिओचा प्रश्न ज्याचं उत्तर तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे April 2020 भारत व डॅश या देशांच्या राजकीय संबंधांना 70 वर्ष पूर्ण झाली आहेत. ऑप्शन्स आहेत चीन, श्रीलंका, अमेरिका आणि रशिया. याचं बरोबर उत्तर तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.